हम तुम्हारे साथ हैं। ये फोन तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। 87 नांदेड दक्षिण विधानसभा मतदार संघातून मी आज उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे। नांदेड 87 दक्षिण विधानसभा मतदार संघामध्ये 2014 आणि 2019 ला मी फार अल्पशा मताने माझा पराभव झाला आणि या निवडणुकीमध्ये मी सतत 15 वर्षापासून पक्षाचं काम करत आहे आणि साधारण सामान्य आणि शेवटच्या जनतेसाठी झगडून त्यांच्यासाठी न्याय देण्यासाठी काम करत आहे। तर आज आमच्या पक्षाला नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला न सुटल्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांमध्ये फार मोठा असंतोष आहे की 15 वर्षापासून आपण पक्षाचं काम करतो आणि आपल्याला इथं हक्काचा आमदार सुद्धा भेटत नाही आणि आमदार नसल्यामुळं कोणत्याही कार्यकर्त्याचं किंवा समाजातल्या प्रत्येक व्यक्तीचं आणि या दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा विकास होत नाही। म्हणून जनतेच्या आग्रहाखातर आणि कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर आज मी भारतीय जनता पक्षातर्फे आणि अपक्ष असे दोन्ही फॉर्म भरलेले आहेत। मी पक्षाला विनंती केलेली आहे की या दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये मैत्रीपूर्ण लढवावी आणि मला एबी फॉर्म द्यावा आणि या निवडणुकीमध्ये समजा एक निवडून येणारा सक्षम माणूस असला भारतीय जनता पक्षाचा तर कार्यकर्त्याचे आणि विकासाचे या भागातले काम होऊ शकतात। म्हणून आम्ही आज हा अर्ज भरलेला आहे। इससे पहले आप सेकंड नंबर पर थे, इसके बाद शिवसेना की सीट अपने आपके पास ही रखे थे, बीजेपी की नहीं थी। वो कैसा हो रहा है कि उन्हें अभी पहले उनका बीजेपी शिवसेना का कैंडिडेट आया था, उसके उन्हें हक हमारा सेने का कैंडिडेट है, हमारा हक है बोल के कर रहे, लेकिन गए बारी को हमारा ये दक्षिण विधानसभा में 2 नंबर पे मैं था और 4 नंबर शिवसेना का कैंडिडेट था। तो सही बोले तो आज मैं 2 नंबर पे था और आज मेरा सर्वे रिपोर्ट में भी सब काम अच्छा है, नाम अच्छा है। तो शिवसेना ने बड़ा दिल करके भारतीय जनता पक्ष को छोड़ना था, ऐसे हमारी सब शिवसेना के सभी पदाधिकारियों को विनंती थी नेताओं की, लेकिन उनको क्या मजबूरी थी मालूम नहीं, उन्होंने भारतीय जनता पक्ष को नहीं छोड़े, इसलिए मुझे मेरे को फॉर्म भरना पड़ा। विकास का मुद्दा है, बेरोजगारी का मुद्दा है। अभी तुम देखे होंगे की दक्षिण विधानसभा मतदार संघ में यहाँ पे पूरा जो चौपाल से लेके कला मंदिर तक रोड कैसे है, खड्डे खड्डे है पूरे, और यहाँ पे दक्षिण विधानसभा में कोई भी बड़ा कारखाना नहीं आने की वजह से बेरोजगारी है। सिड़को हड़को के रोड देखे तो बहुत परेशान लोग आए, ये छोटे छोटे रोड है, खड्डे है, या हर बहुत से मसले है जो गए विधानसभा में अभी के स्थानीय विद्यमान आमदार से काम नहीं हुआ है। ये पूरे काम करने की मैं कोशिश करूंगा और हर दक्षिण विधानसभा के मतदार संघ के आखिरी तबके तक विकास लेके जाऊंगा और लोगों के काम करने की पूरी कोशिश करूंगा। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ। नांदेड मध्ये आपण भाजप वाढवलेली आहे, दक्षिण मध्ये आपण भाजपचं फार मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे। भाजपचे वरिष्ठ नेते मंडळी आपल्या नावाचा यावेळेस विचार करतील, फॉर्म भरलेला आहे भाजप। मी ज्या मी याच्या पहिले भी अध्यक्ष होतो, पुन्हा याच्या पहिले विधानसभा लढली, त्याच्यानंतर भी मी अध्यक्ष आहे आणि या अध्यक्षाच्या काळामध्ये आपण सर्व रोज मला भेटत राहता, माझं कार्य बघता, तर आजपर्यंत जेवढी संघटना मजबूत झाली होती तेवढी माझ्या काळामध्ये या महानगरामध्ये भारतीय जनता पक्ष संघट मजबूत झाले, बूथ संघटना केली, 50 प्रमुख केला, संघटना मजबूत केली, त्या वजावर हे खरं पाहिलं तर आम्हाला ही जागा सुटली पाहिजे होती संघटनेचा, जे आमचं मजबूत झालेली संघटना आहे। तर आता त्याला काय झालं, नेत्यामध्ये काही कळालं नाही आणि आमच्या भारतीय जनता पक्षाला जागा मिळाली नाही, त्याच्यामुळं कार्यकर्त्याच्या खातीर आमचे कार्यकर्ते आता 15 वर्षापासून कामच करायचं आणि विकासापासून आणि त्यांचं काही उद्धार झाला पाहिजे की नाही, तर ह्या त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी मी उमेदवारी दाखल केली आहे। वरिष्ठांनी या जागेकरता काही प्रयत्न केले नाहीत? खूप प्रयत्न केले, मी सगळ्या भारतीय जनता पक्षाचे खरं पाहिलं तर देवेंद्र भाऊ फडणवीस साहेबांचं मी मनापासून आभारी आहे आणि त्यांचा मी आयुष्यभर ऋणी राहील, कारण त्यांनी ही जागा सुटावी आणि सुटल्यानंतर सुटली नाही तर त्या जसं आपण खंदारला राष्ट्रवादीवर आदरणीय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकरला उभं केलं त्याप्रमाणे शिवसेनेच्या ह्याच्यावर मला लढण्यासाठी त्यांनी विनंती केली होती, पण ती शिवसेनेने मंजूर न केल्यामुळं ते मला तसंही करता आलेलं नाही। आपण भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्ते नेत्यानं
त्याच्यात महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस असो, प्रदेश अध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब असो, सुधीरभाऊ मुनगंटीवार असो, आपले राज्यसभेचे विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण साहेब असो, या सर्वांनी खूप प्रयत्न केला की मला उमेदवारी मिळावी आणि भाजपला ही दक्षिणची जागा सुटावी. पण माझं बॅड लक म्हणा काय म्हणा, ही जागा सुटली नाही. सुटली नाही नसल्यावर सुद्धा या सर्व नेते मंडळांनी शिवसेनेच्या तिकिटावर मला उमेदवारी मिळावी यासाठी मी प्रयत्न केले, पण त्याच्यामध्ये मी अपयश आल्या आणि त्याच्यामुळे मला आज कार्यकर्त्याच्या आणि जनतेच्या खातीर ही उमेदवारी दाखल करावी लागली. आपल्याला दक्षिणमधून कोणाचं आव्हान वाटेल? दक्षिण मधून मला तुम्हाला काय वाटते? मला दक्षिण मध्ये आव्हानच वाटत नाही. आणि तुमच्या माध्यमातून मी दक्षिण विधानसभेच्या सर्व मायबाप जनतेचं खरंच खूप खूप आभार मानतो की त्यांनी दोन वेळेस मला प्रचंड असं मतदान करून आशीर्वाद दिलेला आहे. यावेळेस सुद्धा त्यांनी आशीर्वाद द्यावा. मी तुम्हाला भेटायला तर येणारच आहे, पण आपण मोठ्या प्रमाणात प्रेम दिलात, आशीर्वाद दिलात, ह्यापुढेही आशीर्वाद द्यावं. कारण ही माझी आता शेवटची निवडणूक आहे. दोन निवडणुका हरल्या, आता तिसरी जर हरलो तर मग आता जगण कठीण होऊन जाईल. आपल्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्याला तिकीट न भेटल्यामुळे आपल्यावर जे प्रेम करणारे कार्यकर्ते ते नाराज झाले, त्यांना काय सांगणार? त्यांना जे काही काम आहे, आर्थिक असो राजकीय असो, त्यांना जी काही मदत करता येईल ते मी करणार आहे. विकासाच्या माध्यमातून दक्षिण विधानसभेचा विकास करणार आहे. त्याच्यासाठी कोणत्याही कार्यकर्त्याने खचून न जाता जोमात कामाला लागावं आणि आपल्याला मला विजयी करावं. त्याच्यानंतर 5 वर्ष मी तुमच्यासाठी अहोरात्र 24 तास झटेल एवढी ग्वाही देतो. धन्यवाद.